माझा आमच्याच टीममधलो जो बबलू, त्याचा जरा ॲक्सिडेंट झाला मोठा, त्यामुळे बरोबर वाटत नव्हता आणि मन घेत नव्हता माझा व्हिडिओ बनवताना. पायाक त्याच्या लागला भरपूर. तर यार मिस करता हो बबल्याक खूप. कारण बऱ्याच आमच्या व्हिडिओतून म्हणजे आमच्याबरोबर असता तो व्हिडिओ करताना, आणि खंय आम्ही फिराक वगैरे जाऊचं असलं तर बबलूक सांगता आणि त्याच्या बहिणीक. तर लवकरात लवकर बरोवून येऊ दे. खूप खूप मिस करते बबल्याक. हर्षा, अरे उठलं बाबा सकाळी. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज पाऊस खूपच भरपूर लागत आहे. बघा बघतासच आज पाठी माझ्या. आणि सकाळचे आता 8 वाजले आहेत, म्हणजे उठाचं टायमिंग माझं हेच 8 8:30. तर पाणी भरपूरच इला वाळा. पुलावर पाणी पण आहे बघा. आज दिवसाचं ओव्हर म्हणजे पहिलंच आहे. अजून मोठा इला नाही, पुलावर चढला आता नुकताच. तर आज खूपच पाऊस आहे, भरपूर आहे पाऊस. नंदन का सकाळी पाणी पुलावर चढायच्या आधी पप्पा सोडून इले. तर बाकी कसे आहात, मजेत ना? चहा नाश्ता झालो की नाही? आमचं बाबा झालो ना, चहा पिऊन झालो, नाश्ता अजून बाकी आहे. असेच मजेत राहू आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत बसा. आम्ही ज्या दिवशी चांगला टाकतो त्या दिवशी कोण बघत नाही, पण ज्या दिवशी आम्ही काहीतरी गजाले वगैरे टाकलो की लगेच बघतात लोक आवडीन. गजाल्यांका प्रतिसाद. मागचंच रानबाजीचा व्हिडिओ टाकला, तो लोक चांगल्या प्रतिसादाने बघत नाही, पण असं गजाले वगैरे टाकला की भारी म्हणतो, चलता चांगलं व्यवस्थित. काही जणांचं असं म्हणणं आहे की बाबा गजाले टाकतात, काहीतरी चांगला टाकला होता कोण बघत नाही. तर असं विषय आहे. त्यामुळे चांगले व्हिडिओ असतात आमचे आणि टाईमपास म्हणून गजालेचे व्हिडिओ असतात. त्यामुळे सगळ्यांका सांभाळून धरूचं लागतं. तर सकाळीच वातावरण खूप मस्त आहे, सकाळीच उठलंय त्यामुळे कळाला. मस्त धुक्या पडला, तिकडचा अजिबात काही दिसत नाही बघा. हा बघा आता वर तागत येत. बागेतागत पाणी इला तसा अजून याच्या पुढे येताला. कासव बघूया कित्तागत इले असते. तो बघा कासव, तो बघा. कारण इकडे बांध नसल्या कारणाने इकडे पाणी येतं जास्त. तर खूप दिवसांनी आज दिवसभराचं ओव्हर इलो, नाहीतर रात्रीचे येत होते, त्यामुळे दाखवूक मिळत नव्हता पाणी. अरे आपल्या मिरीच्या याच्यात तळमळा झाला. खूप पाणी साठला. साक्षीचा कॉलेजमध्ये पुलावर पाणी इल्या कारणाने आज रजेवर होय ना, सुट्टी. फोन करून सांग. हा सकाळीच खूप भारी वाटतं.
वाईज भारी वाटला उठतान. दररोज विनू उठतं सकाळी सकाळी जाणे हा काय नाही काय करत असतं असं. जाऊयास सोडूया की नको काहीतरी सांगा लवकर. वा मस्त पैकी वाटतंय बघा. हेळी चल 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 हेळी चल. दम लागलो गाठी चढत आगत. तर नमस्कार मित्रांनो. तर आता दुपारचे 3 वाजलेत आणि सकाळी ढोरा बांधण होती. पाऊस भरपूर होतो खूप. बघितलं असाल वळाक पाणी होता खूप. त्यामुळे सकाळी ढोरा बांधण होती. नाही तर पाऊस लागलो की सगळी बिलकत राहतात. एका जागेवर चरणार नाही व्यवस्थित म्हणून सकाळी बांधणच होती. आणि आता त्यांना सोडलं आहे. आता बघा काय मस्ती करतील ती. तर जेवलात ना? जेवला असाल. मी पण जेवलं आहे आणि 3 वाजता म्हटलं सोडूया. पाऊस कमी झालो आता कारण सकाळपासून ओहरार ओहूर काढला आहे. ओहरार ओहूर म्हणजे पाणी भरपूर होतं. रंगली येतो आज जरा बांधण होती त्यामुळे. चल चिंटो. हां या बघा काय हा बघा सुरुवात झालेली आहे मारामारी. काळ्या बायला तो डान्स बघा. चल ए पांढरे. तर मित्रांनो काय म्हणतास बरे आस? असेच मजेत राहा आणि असेच व्हिडिओ बघा आमचे. आणि झूज लागलेला आता बघूया. बघितलात पांढरो किती मस्ती करा. हो बघा का बघा तकडे डान्स. बऱ्याच दिवसांनी येले त्यामुळे बोकळा सुरुवात केल्यानी. रे ए चला. एकदम भारी वाटतं बघा. पूर्ण शांत शांत असं वाटतं वातावरण. पावसात निसर्ग बघा हिरवगार. मागचा माझा व्हिडिओ बघितला असाल गेल्या वर्षाचो. लोकांका आता शेतीसाठी शेण वगैरे हव्या तर मिळत नाही आणि त्यामुळे रासायनिक खतं वापरूक लागले आणि ट्रॅक्टरीले त्यामुळे खूप वाट लागली. म्हणजे आता शेण हव्या तर मिळत नाही लोकांका. सारूसाठी शेण हव्या तर लोक सकाळी जाऊन गोठ्यात आम्ही उठाच्या अगोदर घेऊन जातात. अशी गतात अशी. तर प्रत्येकाने एक गाय वगैरे पाळा. अशी गाय म्हैस काही पाळा पण पाळा एक. कारण आजकाल झाडांका गोवर वगैरे घालूक मिळत नाही.
याच्यानंतर जमिनीचा कस राहणार नाही, कारण शेण होता. आता पहिली लोकांची पासा गुरा होती, ढोरा म्हशी वगैरे होते, त्यामुळे प्रत्येकाची जमीन व्यवस्थित पिकत होती. सेंद्रिय जास्त रासायनिक खत लागत नव्हता. पण आत्ता तसा नाही आहे. आता सगळा रासायनिक झाला आणि ट्रॅक्टर वगैरे झाल्या कारणाने सगळ्यांनी सोडल्याने अशी गत आहे. आणि काही लोकांकडे आता चराक जागा नाही, म्हणजे जमिनी सगळे विकले गेले. जे जमिनी होते ते गुरा चरवायची खय, हो पण प्रश्न आहे एक. तर त्यामुळे सगळी कोण ढोरा बाळगत नाही. तर बाळगा, ज्याची जमीन वगैरे गडगो वगैरे आहे त्यांनी नक्की पाळा. 1-2 पाळलास तर उलट चांगला. म्हणजे जो कलमांका वगैरे गोवर आपल्या झाडांकात लागता बघा, आवटी वगैरे आता गोवर होतो लोकांना मिळत नाही, दिन फिरतात. तर जी जुनी लोक आहेत त्यांना सगळ्यांका माहिती असतात की ढोरा लागतानाची मजा. आता कोण नाही, मी एकटंच आहे इकडे सड्यावर आमच्या होत, पण तिकडे आहेत लांब. पण आताशी ढोरा कोणाची नसल्या कारणाने आमचीच आणखी 1-2, पण ती त्या दुसऱ्या सड्यावर असतात आणि बाकीची ह्या सड्यावर असतात मंग्यादाच्यानी. तर ठराविक जणांची आहेत, बाकी जे ठराविक जण होते त्यांनी सगळ्यांनी विकले. नाही तर पहिली माझी म्हणजे मोठी बहीण होती, मोठी बहीण पूनम वगैरे होती, तेव्हा भरपूर इकडे ढोरा होती. तेव्हा मजा वेगळी होती, म्हणजे सगळ्या जेवण वगैरे सगळा डबे वगैरे घेऊन येत. आता कोण नसल्या कारणाने कंटाळो येता, पण तरी पण चला हत ना मग राखायची. तर मित्रांनो खूप पाऊस होतो सकाळपासून, म्हणून कंटाळो येलो. त्यामुळे कारण सगळी ढोरं आमची वाईट जरा ते अतरंगत माहिती आहेत जरा, तर बिलकत राहतात. त्यामुळे म्हणजे पळतात, बिलकत राहतात म्हणजे पळतात. पाऊस इलो की जरा पळतात ढोरा, त्यामुळे सोडलंही नाही. तर मित्रांनो खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे, 1 महिना झालो. 1 महिन्यानंतर कारण विनू होतो, त्यामुळे शेतीत असल्या कारणाने काय कॅमेरा वगैरे हातात नव्हतो, त्यामुळे तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळे सांभाळून घ्यावा. पुन्हा सुरुवात केलं आहे आणि कारणं होती तशीच. कारण माझा आमच्याच टीममधलो जो बबलू, त्याचा जरा ॲक्सिडेंट झाला मोठा, त्यामुळे बरोबर वाटत नव्हता आणि मन घेत नव्हता माझा व्हिडिओ बनवताना. पायाक त्याच्या लागला भरपूर. तर यार मिस करता हो बबल्याक खूप. कारण बऱ्याच आमच्या व्हिडिओतून म्हणजे आमच्याबरोबर असता तो व्हिडिओ करताना, आणि खय आम्ही फिराक वगैरे जाऊचं असलं तर बबलूक सांगता आणि त्याच्या बहिणीक. तर लवकरात लवकर बरोवून येऊ दे. खूप मिस करते बबल्याक. नक्की लवकर बरोवून येणार गॅरंटी आमका. तर मित्रांनो पाऊस खूपच आज हो बघा काय भरलो होतो बघा, आणि ढोरा वाटेकच लागली घरा. चला ये हो बघा डायरेक्ट धावतच सुटलो. तर मित्रांनो आता यांका घेऊन जाऊया. ते 2 जण काहीतरी पळाले वाटतात, तांबडो आणि पांढरो. त्यांका पाऊस लागलो ते पळाले घरात. हे तेव्हा खाली गेली काय तुम्ही. ये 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 ती गेली दोघा. खय गेली. आज वाट बदलले नाही. ती पळाली आधी त्यांच्या. इंका 4 गडी आडाऊ.
तू छत्री घेऊन काय उभी राहील. चला जागे छत्री धर गो. बाहेर मुक्काम झाला नाही. काळजी वाटतं की बस बस काळजी घे. थंडी बघ काय लागता साड्याला. सड्यावर होती सड्यावरती हय असते त्याची ऐकलीच नसती. भातात दाना होतो तो ते बाईचे गडग्याचा ह्याच्यात गेलो बेळ्यात हो चांगलं पाडू जायचं. थंडी वाजता सड्यावर तुमका नेऊ काही होती मग थंडी वाजता किती ते कळाली असती.